हा जो नजारा आहे ना तो बघण्यासारखा आहे खरंच. अक्षरशः तुमचा एवढा जो तुम्ही चढता तो तुमचा पूर्ण थकवा दूर करतो हा नजारा. मला माहीत नाही मोबाईलमध्ये कसं दिसतंय, पण डोळ्यासमोर एवढं चांगलं दिसतंय ना, कारण की सगळीकडे तुम्ही बघाल ना असे छोटे छोटे झरे वाहत आहेत, धबधबे वाहत आहेत. आणि या वाळाच्या त्याच्यात बरेच जण असे पर्यटक असे मजा करतात. हे बघा, आता आपल्याला इथून असं क्रॉस करून जायचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या गावरान लाईफ या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणार आहोत गाडेश्वर धरणावरती. धोदाणीचं धरण पण बोलतात त्याला. आणि तिथे एक धबधबा आहे, वॉटरफॉल आहे. तर आपण तिथे जाणार आहोत. तर तिथे कसं जातात, तिथे किती खर्च येतो आणि साधारण काय काय लोकेशन आहेत तिथे चांगले चांगले, तर ते बघणार आहोत. आपल्यासोबत आहे प्रसाद, आपला HP क्रिएशन. नमस्कार. प्रसादचं पण यूट्यूब चॅनल आहे आणि हितेशचं पण आहे. आणि इकडे जलदीप आहे, इथं जलदीपचं गेमिंगचं चॅनल आहे. आणि आपल्यासोबत आहे संकेत. तर तिघांची मी लिंक देतो खाली, तर ती त्यांना जाऊन फॉलो करा, सबस्क्राईब करा, काय असेल ते. संकेतचा आपला इंस्टाग्रामचा ID आहे. तर चला आता भेटूया आपण तिकडेच. तर कुठला रस्ता आहे, कुठून जायचं ते पण तुम्हाला सांगू. तर तुम्ही आता बघताय आपण आपल्या स्टॉपवर आलेलो आहोत, शिवणसाई स्टॉपवर. या बाजूने आलोत. आणि हा जो रोड येतो माझ्या मागून तो पनवेल मार्गे येतो. तो तुम्हाला पनवेल नी यायचा असेल व्हेकल किंवा रिक्षा, जर तुम्ही ब्रिज खाली आलात पनवेलच्या मोठ्या ब्रिज खाली, तर तुम्हाला तिथे रिक्षा पण मिळतात आणि बस पण मिळते. बसचं टायमिंग वगैरे असतं, तर तुम्ही एकदा विचारून घ्या. तुम्हाला मालडुंगा किंवा धोदानी बसनी यावं लागेल आणि मग तिथून तुम्हाला पुढे जावं लागेल. तर अशा प्रकारे तुम्ही इकडून पनवेलवरून येता आणि आपल्याला आता इकडे जायचं आहे. आणि इकडे इथे आपल्या गणेश काकांचं वडापावचं दुकान आहे. तुम्ही नक्की तिथून वडापाव खरेदी करा, चांगले बनवतात. तर शक्यतो तो इथूनच घेऊन जा आणि आपल्याच माणसं आहेत, आपल्याच माणसाला मदत होईल, बस बाकी काही विषय नाही. तर नक्की आता पुढे जॉईन म्हणजे कंटिन्यू राहा, जेणेकरून आपण तुम्हाला अजून माहिती मिळेल आणि कसं धबधबा आहे ते बघायला भेटेल. तर माझ्या मागं बघताय बघा, बस पण आहे. बस सरळ धोदानीला जातात. फारशा बस नाही आहेत, थोड्याशाच आहेत, तर बस पण जातात. तर तुम्ही तुमची प्रायव्हेट व्हेकल नाही घेऊन येते तर तुम्ही बसने पण जाऊ शकता. तर आता पुढे हिरवगार निसर्ग बघायला भेटतोय तुम्हाला. तर नक्की या, व्हिजिट करा आमच्या गावाला, जेणेकरून आमची पण थोडी इकॉनॉमी वाढेल. आमच्या गावातल्या लोकांची इकॉनॉमी वाढेल किंवा आसपासच्या गावातल्या लोकांची इकॉनॉमी वाढेल. तर त्याच निमित्ताने तरी या, आणि खूप चांगला निसर्ग आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता आपण आलेलो आहेत गाडेश्वर मंदिराजवळ, हे बघा. तर आणि इथे मस्त ग्राउंड पण आहे. इथे संध्याकाळी खूप जण येतात बसण्यासाठी किंवा निवांत असं गप्पा वगैरे मारण्यासाठी येतात. तर आता आपण गाडेश्वर मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ पटकन आणि तुम्हाला दाखवतो एकदा कसं मंदिर आहे. खूप सुंदर असं आहे, साईडला अशी नदी वाहते. तर बघूया लगेचच. तुम्ही आता बघता हा बघा, हा पूर्ण जो पाणी येतो धबधब्याचं पाणी इकडे इथपर्यंत येतो आणि हा पूर्ण इथे जातो. तर आता आपल्याला 2 रूट लागलेले आहेत. हा बघा, हा जातो मालडुंगा आणि हा जातो धोदानी. तर आपल्याला आता धोदानीला जायचं आहे, आपल्याला इकडे जायचं आहे आणि इकडे मालडुंग्याला जातो. मालडुंग्याची बस असेल तर तुम्हाला इथं थांबावं लागेल. मग इथून तुम्हाला थोडंसं चालत जावं लागेल, साधारण 1 किलोमीटर असेल. पण जर बस जर तुम्हाला तिथे थांबली स्टॉपवर तर तुम्हाला रिक्षा पण भेटतात. तर रिक्षा पण धोदाणीमध्ये जातात. इको किंवा मॅजिक जे बोलतात त्या थांबतात. तर तुम्हाला तिथे आतमध्ये पण सोडू शकतात.
तर अशा प्रकारे हा रस्ता आहे आपला मस्तपैकी. इथे खूप सारे पर्यटक येतात. या बाजूला एक असा ब्रिज लागतो, ब्रिजवरून आपल्याला क्रॉस, तो आपला जो आपण स्टॉप बघितला तिथून आपल्याला सरळ जायचं, एकदम सरळ रस्ता पकडायचा आहे. तो शेवटचा गाव लागेल तो म्हणजे आपला दोधानी गाव लागेल. तर दोधानी गावात जायचं आणि दोधाणा आपल्याला तिथून गावातून आतमध्ये चालत गेल्यावर बाईक लावून पार्क करून आपल्याला पुढे जायचं आहे ट्रेकिंगसाठी. म्हणजे चालत जायचं आहे नदीच्या कडेकडेने. तर तुम्ही आता बघताय आपण धोदानी गावामध्ये प्रवेश केलेला आहे. ती जी बस येते ते बघा इथे लागते आणि बाकीच्यांनी पण इथे पार्किंग केलेल्या आहेत गाड्या. तर आपण पण इथेच पार्क करूया आणि जाऊया. इथे मंदिर आहे, तर तुम्ही ट्रेकिंगला वगैरे कधी आलात तर त्या मंदिरात पण राहू शकता. कारण की ट्रेकिंगसाठी येण्यासाठी तुम्हाला इथे पेप किल्ला आहे. या बाजूला आता धुक्यात गेलेलं त्याच्यामुळे दिसत नाही येतो. या बाजूला पेप किल्ला आहे, या बाजूला माथेरानचा डोंगर आहे आणि आपल्याला ह्या इकडे जायचं, या कोपऱ्यात जायचं. पूर्ण आता सगळं धुकं झालेलं आहे. इथे तुम्ही पार्क करू शकता गाड्या. इथे बऱ्याच जणांनी गेले. पार्किंग वगैरे काही नाही आहे अशी, हँडल लॉक कर. आणि इथे असं मंदिर आहे. तर मित्रांनो आता आपण भर पावसामध्ये चाललेलो आहोत. एक मिनटं, एकच मिनटं. गॅसची गाडी आलेली आहे. तर हा बघा इथे बोर्ड लिहिलेला आहे, गोदानेश्वर मंदिर आहे. तर त्याच्या इथून आपल्याला हा रस्ता पकडायचा आहे. जाऊन येईल तर इथून सरळ जायचं. गाडी पुढे पण जाते, पण आपल्याला पुढे नाही लावायची कारण की गाडी पुढे खूप जण लावतात. त्याच्यामुळे आपल्याला पार्किंग भेटेल की माहीत नाही, कारण की पूर्ण रोड आहे. रोडवरती गाडी लावणं जरा रिस्की आहे आणि तिकडे चिकट वगैरे झालेलं आहे. लास्ट टाइम गेलेलो त्यामुळे माहिती आहे थोडंसं. तर आपण गाडी तिकडेच पार्क केलेली आहे या बाजूला आणि आता आपण इथून चाललेलो आहे. तर आता तुम्ही बघताय आपण सगळे गावात आलेलो आहेत, सगळे आपली मंडळी आहेत सोबत. तर आपल्याला असं गावातून जावं लागतं. तर पाणी साचलेलं आहे. जर तुम्हाला माहीत नसेल कुठला रूट पकडायचा, कारण की अशी गली आहे, तर प्रत्येक घरासमोर कोण ना कोण बसलेलं असतं, तर त्यांना तुम्ही विचारू शकता. आणि तुम्ही आता बघताय असं सुंदर असं निसर्ग नाही दिसत आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हे बघा अशी धबधब्यांची रांगच लागलेली. आपल्याला इकडे जायचं काय? हां इथे जायचं आम्ही बरोबर. अशी पूर्ण धबधब्यांची रांग लागलेली आहे. असं सुंदर असं गावामधून आपल्याला निसर्ग बघायला मिळतोय. जल्दी आवडते का रे? आवडते म्हटलं एकदम. इथं असं कॅमेरा दिसत नाही पण ते ऍक्च्युअल मध्ये खूप चांगलं दिसतं. घरी तिथं वरती माहित नाही, आम्हाला जवळ आहे त्याच्यामुळे आम्ही काय येतच राहू दर संडेला. पण आम्हाला कंटाळा येतो. हे बघा मस्त आहे, खूप छान आहे. हे आमचे ब्लॉगर, त्यांना सबस्क्राईब करा आणि लाईक करा त्यांच्या व्हिडिओला. आपल्या ही सगळी शेतीची कामं चालू आहेत, पर्यटक येत आहेत. हां आपल्या व्हिडिओला लोक लाईक करतात रे, लोक चांगले राहतील. हा कधीपासून पळतोय मला काय तेच कळत नाही, काय त्याचा विषय. सगळी लावणीची कामं चालू आहेत. आता जो हा आहे तरवा बोलतात काय लोक, दाढ आमच्याकडे दाढ बोलतात. तर दाढ अजून काय एवढी आलेली नाही, थोडीशीच आहे. पण आता 15-20 दिवसात मला असं वाटतं लावणी चालू करतील. हा धबधबा खूप मोठा आहे. आणि मोबाईलमध्ये असं दिसत नाही व्यवस्थित, पण तुम्ही ना तुमच्या नजरेने जर बघाल ना खूप सुंदर आहे. तो बघ ना रे कसला खतरनाक, वाऱ्याने पूर्ण पाण्याचं प्रेशर आहे ना चेंज होतं. तर आता आम्ही पोचलेलो ते बघा. इथे पण गाड्या पार्क करतात, पण मला नाही वाटत एवढं काय चालायला गरज आहे. तर इथून आपला खरा ट्रेक चालू होतो. इथेच पहिलाच आपल्याला व्हाळ लागतो. या व्हाळातून क्रॉस करून मग तिकडे जायचं नदीच्या कडेकडेने. झालं का हे? इकडून चल ना कोपऱ्यातून. किती लांब आहे? किती मिनटं लागतील? अर्धा तास लागेल. इथं कॅन्टीन आहे बस. ओके थँक्यू. तुमची आहे का? हां तिचा भाग आहे म्हणून जरासा पाण्याचा हा प्रेशर जास्त आहे, त्याच्यामुळे जरा जपून. कारण की पडला तर खाली अशा दगड आहेत
तर दगड लागण्याची शक्यता आहे, जरा जपून या. रोडने आलेलो आणि आता इथे आपल्याला कॅन्टीन दिसते. तर कॅन्टीनमध्ये वडापाव वगैरे काय काय भेटतं दादा, सांगा एकदा. बोला रे. मॅगी भेटते, वडापाव भेटेल, पॅटी, भुर्जी, अंडा भुर्जी, चाय, कॉफी, व्हेज थाळी आणि आपल्याकडे गुगल पे. गुगल पे होईल. ओके, तर गुगल पे पण होईल. तर इथे समोरच कॅन्टीन आहे, नदीच्या कडेलाच आहे. हे बघा कॅन्टीनचं नाव निसर्ग वडापाव सेंटर. आणि आता आपल्याला इथून असं चालत जायचं आहे. तर अशा प्रकारे या मित्रांनो, तुम्ही पण आस्वाद घ्या आणि निसर्गाच्या सानिध्यात पॅटीस खाता. हे बघा नदीच्या कडेकडून चाललेला असा मस्तपैकी आणि सुंदर असा पूर्ण पर्वतरांगा आहेत आपल्या. तिकडे पेप किल्ला आहे. इथे तुम्हाला तो दिसतोय गणपती मंदिर, गणपती बघा, एक मिनिट, माथेरानचा जो कड्यावरचा गणपती आहे तो दिसतोय तुम्हाला बघा इथे. हा पूर्ण माथेरानचा डोंगर आहे. सनसेट पॉईंट ह्या डोंगराच्या पलीकडे आहे. चला आता अशी आपण ट्रेक करूया. असे पॅचेस आहेत थोडे थोडे, एवढे काय जास्त हे नाही, पण जरासं जपूनच. तर मित्रांनो, आता आपल्याला शेवटपर्यंत नदीच्या कडेकडेने यायचं आहे आणि नंतरून आपल्याला एक असं थोडीशी चढण आहे. ते बघा तिथे, तिथून खाली येऊन परत असं ह्या बाजूनी नदी क्रॉस करायची. नदी क्रॉस करून मग आपल्याला त्या डोंगराच्या पलीकडे जायचं आहे. हा छोटासा डोंगर तिथे, तिथून असं काय फारसं हे नाही आहे, एकदम इझी ट्रेक आहे, एवढं काय कठीण नाही आहे. आणि ट्रेक नाही बोलू शकत आपण त्याला, असं समजा की आपण शेतावर चाललो आहे, म्हणजे जी गावातली लोक जी बघतायत त्यांना कळेल, शेतावर चाललो आहे आपण आणि सोबत डबा घेतला आहे बस. फारसं असं काही कठीण ट्रेक नाही आहे. तर चला बघूया पुढे. या साईडला घालून नाही आला पाहिजे. पाय लागे ना तो पडते. तर तुम्ही आता बघता आपण असं फिरून आलो आणि आपला थोडासा पॅच लागला आहे व्हाळाचा. आणि या व्हाळाच्या पॅचात बरेच जण असे पर्यटक असे मजा करतात. हे बघा आता आपल्याला इथून असं क्रॉस करून जायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण या लोकेशनला पोहोचलेलो आहे. खूप घाणेरडा पॅच आहे, खूप दम लागला आम्हाला. हे बघा ती कॅन्टीन जे आपण तिथे पॅटीस खाल्लं, तिथून आपण असं आलो, असे करत करत इथपर्यंत आलो आता. आणि इथं आल्यावर हा एक टेकडी आहे. या टेकडीवर आल्यावर तुम्हाला एक नजारा दाखवतो. हा जो नजारा आहे ना, तो बघण्यासारखा आहे खरंच. अक्षरशः तुमचा एवढा जो तुम्ही चढता तो तुमचा पूर्ण थकवा दूर करतो हा नजारा. मला माहीत नाही मोबाईलमध्ये कसं दिसतंय, पण डोळ्यासमोर एवढं चांगलं दिसतंय ना, कारण की सगळीकडे तुम्ही बघाल ना असे छोटे छोटे झरे वाहत आहेत, धबधबे वाहत आहेत. तर इथे आपल्याला किसन दादा भेटलेले आहेत. दादा कुठले तुम्ही? गवतानीचे. काय लावता इथं आज? आणि मला करताय का? पावसाळ्यात पण करता? पावसाळ्यात मग पाणी जास्त पडत नाही? पडतोय ना, त्या जागा झोपडं बनवतोय. मग इथे वस्ती का? काय वस्तू नाही, संध्याकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत थांबायचं, त्यानंतर घरी जायचं. मग काय जास्त नासधूस वगैरे करत नाही का प्राणी? नाही. एक मिनिट
जास्त नासधूस करत नाही का प्राणी? करतात पण वांढरं आपलं वांढरं असतं ते करतोय. वांढरं, ती पांढरी वांढरं. हां. तर थँक्यू आपल्याला दादा, proper guide तुम्ही केलं. आम्हाला इथपर्यंत घेऊन आलात. कारण की आम्ही भटकायला नको म्हणून ॲक्च्युली आम्ही व्ह्यू बघायला आलेलो, तो छान होता त्याच्यामुळे. चलो बाय दादा. मित्रांनो, आता आपण पूर्ण आहे बघा, परत पाऊस चालू झाला आहे. पूर्ण ट्रेक करून आलो अर्धा 1 तासाचा तरी, आणि फायनली धबधब्यावरती पोचलेलो आहे आपण. तुम्हाला इथून दिसत नाही, 2च मिनटं फक्त त्या. तो धबधबा बघा. तर मित्रांनो, आपण आता फायनली पोहोचलेलो आहे. पाऊस पण खूप पडतोय, त्याच्यामुळे आपण जास्त काय धबधब्याच्या ते खाली जाणार नाही, या छोट्या धबधब्यावरच जाऊ. कारण की इथे खूप दगडं वगैरे आहेत त्याच्यामुळे. आणि पाणी कमी असेल तर ठीक आहे, पण आता पाण्याचं प्रेशर खूप जास्त आहे कारण की खूप पाऊस पडतो आहे बघा, तुम्हाला दिसत असेलच. त्याच्यामुळे आपण तिकडे जाणार नाही, तर आपण इथेच राहू आणि मजा करू. आणि आता थोड्या वेळातच आपण जेवून घेऊया. बरं एकदा. मित्रांनो, पाण्याचं प्रेशर जास्त आहे, त्याच्यामुळे पुढे जाऊ नका, कारण की खूप हवा येते. त्याच्यामुळे पाण्याचं प्रेशर पण जास्त आहे आणि खूप जास्त पाणी लागतंय. शक्यतो ह्या बाजूलाच तुम्ही ट्राय करा पोहण्याचा. तर मित्रांनो, आता आम्ही धबधब्यावरून आलेलो आहे. इथं आम्हाला जागा भेटली, तर इथे पाऊस पडत होता म्हणून आम्ही विचार केला की इथे जेवावं. तर जेवायला मस्त पनीरची भाजी आणि भाकरी, पेपर्स, आणि जलदीच्या मम्मीने चिकन दिलं आहे. मम्मीला थँक्यू सांग. आणि आपल्या आईने भाकरी दिल्यात, वेपर्स आणलेले आहेत, अजून स्प्राईट वगैरे असं सगळं आहे. तर संकेत, आता आम्ही जेवून घेतो. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर काय भाई, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मला फॉलो करा. माझा इंस्टा आयडी हां, त्याचा इंस्टा आय डी देतो, प्रत्येक सगळ्यांचं इंस्टाग्राम आय डी देतो. आणि प्रत्येकाचे आपल्या चॅनलचं नाव सांग चल पटापट. माझ्या चॅनलचं नाव आहे ट्रॅव्हलिंग इंडिया विथ प्रसाद. तुम्ही इथे स्क्रीनवरती नाव बघू शकता. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओके. आणि सर तुमचं सांगा, एक्सपिरियन्स. हितेश पाटील व्लॉग्स, अजून एक शुभ प्रोडक्शन, आणि इंस्टा आय डी माझा आहे HRP2115. ओके, थँक्यू. नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लीड डिप्स बस एवढंच. त्याचं गेमिंग चॅनल आहे, तुम्ही गुगल करू. LITTDEE. गेमिंग चॅनल आहे, आणि इंस्टाग्राम आय डी आपला. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जेणेकरून आपल्या अजून असे नवीन व्हिडिओ येणार आहेत आणि अजून आपण जागा एक्सप्लोर करणार आहेत. व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट करा, कमेंटद्वारे आम्हाला सांगा की व्हिडिओ आवडली करून. आणि जर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू, बाय बाय.